आज काय करतलो आपण? पोळी आंबोळ्यो. आंबळो. हा ऑस्ट्रेलियावरनं एका बाईन म्हाका फोन केल्यान म्हणाली आंबोळ्याची म्हाका रेसिपी दाखवा असं सांगितल्यान म्हणून आज मी दाखवली. झाले आता आठवडो झालो तिने चांगल्यावर. आपल्या वेळ गावाक नाही म्हणून आपण केलं नाही. वेळ गावाक नाही म्हणून करूक नाही हे तर आज दाखवते मी. पण प्रत्येक सबस्क्रायबरची आम्ही फरमाईशी येतात पूर्ण करूचो प्रयत्न करतलो. पूर्ण करणार तसं वेळ मिळत तसं करतलो पण नक्की करतलो. त्यांचं नाव काय घे? कोणतं? त्यांनी फोन केला दुकाचा ती कुलकर्णी ती उज्ज्वला कुलकर्णी काय ते सांगा. साताऱ्यात तिचं घर आणि ती ऑस्ट्रेलियावरनं त्यांनी फोन केलेला कुलकर्णी. हा त्यांनी सांगितलं नाही की त्यांना आंबोळ्यांची रेसिपी हवी होती. तर मग आमच्या रेसिपी 7 समुद्रापार पोचलेले असतात आणि आई आंबोळी एकदम आमची मस्तच बनवता. लुसलुशीत होतात अगदी एकदम पावाला माळी काढतील अशी. आणि पहिल्यांदा तर चुलीवर आई एकदम मस्त यायची तर ते लाडगुरुजी नाव जायचे माझ्या पोळी. तर ती आता आईची खास रेसिपी आपल्या प्रेक्षकांसाठी आई दाखवतली. तर आई सांग काय काय लागलं ते कथा. हे बघा हे 3 पेले तांदूळ घेतलंय. सुरई तांदूळ 3 पेले. सुरईच होते का दुसरी काही नाही सुरई म्हणजे जाडे तांदूळ हे 3 पेले घेतलंय. आणि 1 पेलं ही उडीद डाळ. म्हणजे किती 3 पेल्यात 1 पेलो उडीद डाळ घालायची. आणि हे एवढे साबुदाणे हे एवढे साबुदाणे आहेत. हे बघा अंदाजाने बघा. हा 1 मूठ साबुदाणे आणि हे 1 मूठ चण्याची डाळ. ही बघा ही पण वाईजच अशी. ही बघा ही पण अंदाजाने घ्यायची. हे अंदाजाने घ्यायची आणि ही भिजत घालते आता. धुवून स्वच्छ भिजत घालायची. आणि एका ते तांदूळ असतात ना ते रेशनिंग वर पण मिळायचे ते पण घालतात रेशनिंग ते पण घालतात जाडे तांदूळ. आणि आता मुंबईत ना परिमल तांदूळ पण घालतात. तसे रेशनिंग सारखे जाडे असतात. जाडे असतात. शक्यतो म्हणजे जाडे तांदूळ घ्यायचे. जाडे घ्यायचे साधे तांदूळ साधे. आणि ह्याचा आम्ही प्रमाण दाखवलं होतं लक्षात ठेवा. त्यानुसार करायचं नाही. आता एका टोपात घालून धुवून घ्यायची. आता वाजले 3. किती तास भिजावया? ह्या आता संध्याकाळी 7-8 पर्यंत भिजला तरी चालेल. जेवल्यानंतर जरी लावला किंवा जेवच्या अगोदर लावला मिक्सर दाखवणार लावताना. आणि आधी कशी करायचं असतो? मिक्सर नव्हते तेव्हा पाट्यावर वाटायचं. वेगवेगळे वाटायचं ना. हो पाट्यावर तांदूळ दळायचे जात्यावर धुवायचे नी आणि ही वाटायचे डाळ आणि थोडे तांदूळ उकडे घालून. तांदूळ दळायचे म्हणजे धुवायचे तांदूळ सुकवून. हा म्हणजे घरात सुकत घालायचे किंवा रवळ्यात ठेवले तरी ते सुकायचे जाडे तांदूळ. लगेच त्याच रात्री दळायचे लगेच. आता सकाळ घरात 8:30 जाताना धुवून ठेवले सकाळी आणि हिला आणि ते दळले तसं खळखळीत सुकान राहत. हो. आणि ह्याच्यात ह्या काय मेथी घालू ना वाईट झाले मेथी घाले आई खिची. अजून आहे त्यात भुतूर चमचभर काय घालू काय? चमचभर ही मेथी घालते. ही तो खमंगपणा येता आणि ही तशी पौष्टिक पण असा अजीर्ण पण होणार नाही हिच्यापासून खाल्लेला म्हणून ही घालायची. वाईट चमचभर ही बघा मेथी. चलत तर आता धुवून घेऊया ना. ह्या धुवून घेऊया आता. मी धुवून घेते. किती धुवू? 2-3 खेप धू. निवळ येतात. ते तांदूळ आहे तू जात्यावर माझे नातेक बाय लय हौसा खरं अधिक मदत करता. तर आधीच्या काळात आहे तू कसा कर मिक्सर नव्हते तेव्हा काय करू माहित तांदूळ धुवायचे. त्या दिवसभर शेतात काम करायचं. तांदूळ धुवून ठेवायचे. रात्री यायचा आंघोळ पांघोळ झाली जेवला का ते तांदूळ दळले आणि भिजत घालून जायचं. तांदूळ थोडे उकडे ती डाळ उडदाची भिजत घालून जायची. वेगवेगळी घालायची. नाही तांदूळ डाळ एकटे. आणि हे दळलेला पीठ असा ना चुक्या एवढा वाटतं कुडवाचे तरी पोळी करूचे लागत. मग ती भिजत डाळ वाटा खोई म्हणून थोडे तांदूळ त्याच्याबरोबर घालायचे भिजत. अजून थोडे आपले एवढे मेथी टाकली एवढी चणा डाळ टाकली तर भिजत घातला. तर भिजत घातलेला तर वाटला रात्री येऊन झोपतं ना. आणि ह्या डाळ तांदूळ आणि पीठ ठेवला का सकाळी उठला का पोळी काढले. लुसलुशीत पोळी पावा
नेहरी मस्तच व्हायची आई. नेहरी व्हायची. अगदी पण वाटला की दळल्यावर दळायचंच ना. अगं दळायचे तांदूळ थोडे, थोडे हा थोडे उडीद डाळ वाटा होई ना म्हणून त्याच्यात एवढे तांदूळ घालायचे, ते वाटायचे. ते वाटायचे. भरपूर तांदूळ वाटून तेवढे जमूचे नाही म्हणून दळायचे. दळायचे पायलीवर 2-4 धुवून दळायचे तांदूळ आणि शेर जो शेर भिजत घालायचा, ते डाळी वाटापुरते तांदूळ आणि तांदूळाचा मध्ये मिक्स करायचं सगळं. त्यावेळेला सगळं भिजत घालायचं असतं, ते सगळं मिक्स करायचं आणि मातीचे सोरेच ठेव पीठ तेव्हा. आता हे टॉप झाले, तेव्हा टॉप खूप मातीचे सोरो म्हणत ते का मोठ्या सरकू लागा त्याच्यात पीठ ठेवायचा, ते चांगला यायचा. 4 वाजता उठान तर करू होतं, सकाळी उठलं तर काय नाही, पाणी आणू काय होतं दादुडी, लवकर उठून कपडे धुके होते रात्री घाललेले. मग ते आई नरम राहायची पोळी अगदी भसभसीत हे यायचे चुलीवर. कशाबरोबर खायचे तुम्ही? चटणी आणि कोण चाय बरोबर खाय, कोण चटणी वांगडा खाय, चाय वांगडा खाऊ एक नंबर, चाय वांगडा खाऊ एक नंबर. आणि ते कवळा लागता हे करू उसळ, हा काळ्या वाटाण्याची किंवा सफेद वाटाण्याची, हिरवी वाटाणे नाही, सफेद वाटाणे काळ्या वाटाण्याची एवढी उसळ करायची. आणि पहिल्यांदा चण्याची कोंबडीच्या मटणा बरोबर पण खायचे ना, खायचे कोंबडीच्या रात्रीचा दुपारी सकाळी मटण गावता. आईला आमच्या काळ्या वाटण्याचा सांबार पण दाखवलेला, तर नक्की बघा, डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देते त्याची लिंक. आणि लोक सांगतात ह्यो व्हिडिओ तो व्हिडिओ मॉप व्हिडिओ केलेले असत, सगळे व्हिडिओ बघा तुम्ही आधी आणि मग तुमच्या लक्षात येईल. मॉप व्हिडिओ केलेले 100च्या वर व्हिडिओ असत, ते सगळे व्हिडिओ तपासा तुम्ही आधी, बघा ते. आणि मग खायचो जो का रवलेलो असत तो मग दाखवूया काय आता हे घातलं ना भिजत, असं पाणी येईपर्यंत धुवायचं. आता या काय झाकण ठेवायचा, झाकण ठेवला की झाला. आता हे चांगले बुडेपर्यंत ना किती बाय अजून घाल पाणी उगतले की बाबा. आणि बघ एवढा बसला ढाकणार हा आबोध झाला रवात नाही. आता किती वेळ ठेवू काय हे आता संध्याकाळी 7 पर्यंत वाटलं तरी काय नाही. ह्या भिजतेला 7 वाजता किंवा 8 वाजता लावायचा मिक्सरात, सकाळी लवकर करून झाले. तुमका पुढची कृती दाखवतो. हा तर आहे वहित आता सगळा तांदूळ वगैरे 7 तास झाले ना भिजून, 7 तास झाले. आता या मिक्सरात लावते, मिक्सरात लावून वाटून बारीक करून घ्यायचा ना, बारीक करून घ्यायचा आणि पीठ हे करून ठेवायचा. या बघा, तर आहे वहिता मिक्सरात लावताना जाडसर घ्यायचा ना, आपण लावायचा जरा खरखरीत करू गया. तर दाखवतो आम्ही मिक्सर कसा करायचा आता. तर आता आपण घेतलो ना त्या मिक्सर फिरवून घेतलाय बघा, जरासा जाड लावला खरखरीत लावायचा, खरखरीत व्हायचं जरासा लाव ना, चिकनी रवा पाहिजे, शाप पातळ त्याची एकदम ह्या नाही करायचा. असं लाव पाहिजे. चला व्हायचं तर बाकीचा करून घेऊया, मग सांगूया पुढची कृती. हे बघा असं लाव पाहिजे. सगळं हे मिश्रण आम्ही मिक्सरला लावून झाले. हे जाड आहे, असंच ठेवायचं. उद्या सकाळी मग ज्या पोळ्या करणार तेव्हा मग ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी हवं तर घालायचं. हे असंच ठेवणार आहे. पीठ हे चांगलं ढवून असं एका दिशेने चांगलं असं ढवळत राहायचं की नंतर मग ह्याचं पटकन पीठ येतं. आणि उद्या आता मीठ आता घालायचं नाही, उद्या सकाळी मीठ घालायचं आहे. आता मी हे भांडं धुवून थोडंसं पाणी घालते फक्त आतमध्ये. मिक्सरचं भांडं धुवून मी थोडंसं पाणी घातलंय बघा, थोडंसं पातळ झालंय. म्हणजे आता मी जास्त पाणी घालणार नाही, मीठ पण घालणार नाही आहे. फक्त पूर्वी काय असं माहिती आहे, पीठ लवकर यायला पाहिजे. तर पाऊस असेल, थंडी असेल, तशाला काय असं एक निखारा टाकायचे. चूल असायची, त्या चुलीतला एक निखारा टाकायचा, त्याच्यावरती तेल घालायचे आणि पटकन झाकण लावून घ्यायचे. पण आता ह्याच्यात घालायचे ना पिठामध्ये घालून वरती तेल घालायचं आणि पटकन असं झाकण त्याचं असं लावून घ्यायचं. पण आता काय तसं काय करत नाही, त्यामुळे काय व्हायचं, पीठ लवकर यायचं. हो, तर पूर्वीची लोकांची समज काय होती कोणाच ठाऊक, हे नेमकं त्याचं काय कारण होतं माहिती नाही. पण ते सांगता काय पीठ लवकर येण्यासाठी. तर आता हे काय उन्हाळा आहे त्यावेळी पीठ लवकर येईल, पण आम्हाला ती सवय पडली. त्यावेळी मी काय ते आता हे चांगलं ढवून घेणार. एक जीव सगळं मिश्रण जे आहे 2दा-3दा मी लावलं हे मिक्सरला. हे सगळं मिश्रण एकजीव व्हायला पाहिजे म्हणून चांगलं असं ढवून घेणार आहे. आणि नंतर मग हे सगळं पुसून चमचा वगैरे
काय करणार, ह्याच्यावर थोडंसं फक्त ना तेल बंद करताना थोडंसं, आता ह्या भांड्यामध्ये येणार नाही आहे पीठ, कारण पीठ आलं तर ओते जाईल, हो की नाही. तर मी थोडंसं दुसऱ्या एका टोपामध्ये काढून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. भांडं लहान झालं होतं पण मी हे टोपात ओतून घेतलं आहे. हे बघा, सकाळपर्यंत ते फुगून बाहेर पडू नये म्हणून मी ते ह्या टोपामध्ये घेतलं आहे. आता ह्या टोपामध्ये ते येईल पीठ चांगलं. तर आता हे चांगलं ढवळून घेतलेलं आहे. आता काय करायचं माहिती आहे, मीठ आपण उद्या सकाळी घालणार. पीठ आलं की मग मीठ घालायचं आणि ढवळून ठेवायचं आणि नंतर 5-10 मिनिटांनी पोळ्या करायच्या. तर आता हे काय आहे, चांगलं पीठ म्हणजे चांगलं ढवून झालेलं आहे. आता ह्याच्यात मी काय करणार आहे, वरती तेल घालणार आहे. हे बघा असं, म्हणजे आपल्याला कळेल पण सकाळी काय मध्ये पीठ फुगून आलं की तेल आपोआप आतमध्ये जाईल. आता ह्याच्यावर झाकण ठेवून मी ठेवून देणार आहे. आता हे सुद्धा परत मी काय, समजा गरमा जास्त आहे त्यामुळे ह्याच्यापासून असं ओते जाऊ नये म्हणून ह्याच्या खाली मी एक वाडगं ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये टोप ठेवणार आहे. म्हणजे समजा जास्त पीठ आलं तर ते वाडग्यातच पडेल, फुकट जाणार नाही. हे बघा, हे असं वाडगं ठेवलंय आणि त्याच्यामध्ये मी हा टोप ठेवतो. जसं पीठ आलं तरी ओते समजा गेलं जास्त आलं पटकन तर या भांड्यात पडेल, आपलं पीठ फुकट जाणार नाही. आता आपण 6-7 सकाळी 7 वाजेपर्यंत हे पीठ चांगल्या प्रकारे, हे बघा आपण काल हे पीठ ठेवलं होतं, 9 तास झाले, चांगलं फुलून वरती आलं आहे. हे बघा, आता हे चांगलं ढवळून घेते आणि त्याला मीठ घालून नंतर मग त्याच्या पोळ्या करायच्या. हे चांगलं असं ढवळायचं म्हणजे खाली बसेल ते. आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. मी आता हा छोटा चमचा जो आहे आमचा तो 1.5 चमचा घालते. कारण आपण चटणी करणार आहे, चटणीमध्ये असं मीठ असणार आहे. कोणाला आवडतं चहाबरोबर खातील, कोण चटणीवर खातील असं करणार. तर आता हे चांगलं ढवळून घेते आणि नंतर लगेच त्या भिड्यावरती त्याच्या पोळ्या कशा करायच्या तुम्हाला मी दाखवते. कारण आता जास्त वेळ ठेवलं तर ते आंबट होईल जास्त ते. बघा, तुम्हाला रात्री दाखवलं होतं मी, वरती 4 अंगळ टोप रिकामा होता. हे चांगलं फुलून आलं आहे आणि खाल्यानंतर जास्त आणि थोडा वेळ तर खाली पडलं असतं. पण पूर्ण 9 तास लागले बघायला चांगलं पीठ यायला. आतमध्ये काही घातलं नव्हतं. आता मी तुला नंतर मग 5 मिनिटांनी तुम्हाला कशा पोळ्या करायच्या ते दाखवते भिड्यावरती. भिड्याला तेल लावण्यासाठी मी आता हा कांदा वापरणार आहे. कारण जरा कांद्याचं आणि कांद्याने तेल लावलं की सगळीकडे पसरलं जातं. पण मी हा कांदा अर्धा कापून घेणार आहे आणि तो असं फोकमध्ये घेणार आहे अडकून असं. बघा, आता मी भिडं गॅसवरती ठेवते. ते चांगलं तापलं ना भिडं, नंतर मग आपण त्याला तेल लावायचं आणि त्याच्यावर मग आंबोळी घालायची. हे बघा, हे चांगलं तापू देते. आता याला लावण्यासाठी ह्या वाटीमध्ये मी तेल घेतलं आहे. बघा, तेल घेतले, त्याच्यामध्ये हा कांदा बुडवायचा, तेल भिडं तापून टाकलं नंतर मग आपण लावून घ्यायचं सगळे तेल भिड्याला. बऱ्याच जणांकडे भिडं नसतं, मग आंबोळ्या कशा करायचा प्रश्न पडतो. आंबोळ्यामध्ये थोडेसे जाड आपण करतो आणि डोसे एकदम पातळ असतात. तर हे पॅन जे आहे आपलं निर्लेपचं पॅन आहे, ह्या पॅनवर सुद्धा आपण काय करतो आंबोळ्या करू शकतो. तर तुम्हाला ह्याच्यावर कशा आंबोळ्या करायच्या ते तुम्हाला दाखवते. हे पण चांगलं गरम होऊ दे, मग आपण त्याच्यावरती आंबोळी घालूया. आता हे भिडं गरम झालं आहे, मी तेल लावते बघा भिड्याला. अजून नाही चांगलं गरम जायचं, चुरचुर असा आवाज यायला पाहिजे. पण ह्याला तेल जरा थोडंसं पहिल्या 2-3 ह्याला तेल जास्त लागतं भिड्याला. नंतर मग कसं थोडं लावलं तरी पटकन त्याच्या आंबोळ्या उचलतात. हे बघा, अजून चांगलं तापू दे. एकदा लावलं आहे तेल तर 2 मिनटं जाऊन दे आणि चांगलं तापून दे. भिडं चांगलं तापलं आहे. बघा आता आवाज कसा येईल तो बघा. चरचर असा आवाज आला पाहिजे तेल लावल्यानंतर. सगळ्या बाजूने तेल लावून ह्याला घ्यायचं आणि नंतर आता आंबोळी आपण घालायची. तोपर्यंत इकडे हे भिडा गरम होते. पीठ घेते वेळी ढवळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण अशी घालायची अशी अलगद अशी आपल्याला हवी तेवढी पातळ आपण करून घ्यायची आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं 2 मिनटं
गॅस कमी करून ठेवायचा, कमी म्हणजे मीडियमवर ठेवायचा, जास्त ठेवलं तर जळेल ना म्हणून. आता आपण 2 मिनटं ह्याची वाट बघूया. आता हे इथे गरम झालं आहे, हे पॅन ठेवलेलं ना, हे पॅन पण गरम झालेलं आहे. हे पॅनलासुद्धा आपण थोडंसं असं तेल लावून घेऊया. काय काय लोक तेल लावत नाही, नुसतं असं पाणी मारतात, पण मी तेलच लावते कारण तेलाने चिकटत नाही त्याला म्हणून. आता ह्या पॅनवर सुद्धा असंच घालायचं. आपल्याला हवी तेवढी पातळ, मोठी हवी असेल तर मी आता 1 डाव घातला ना, तुम्ही मोठी हवी असेल तर 1.5-2 डाव घालू शकता पिठेच्यावरती. ह्याच्यावर पण झाकण ठेवायचं आपण. झाली आहे 2 मिनटं झाली आहेत. आपण झाकण काढून बघूया. बघा मग तवा ठेवला तो पण तापलेला आहे, त्याला मी जास्त तेल लावून घेते. ह्याच्यावर ना नेल्याच्या तव्यावर जास्त तेल लावण्याची गरज नाही, थोडंसं तेल लावलं ना तरी होतं आहे. तर आता हे मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं प्रत्येक वेळेला घेतेवेळी. आणि घेतल्यानंतर काय करायचं, तुम्हाला मोठा हवा असेल तर तुम्ही मोठं पण याच्यावर काढू शकता, पण आंबोळी थोडीशी जाड असते ना, म्हणून मी याच्यावरती थोडंसं 1 डावच घालून पीठ असं आपला ह्याने या चमच्याने असं पातळ पसरून घ्यायचं. आणि ह्याच्यावरसुद्धा आपण झाकण ठेवायचं आहे असं. 2 मिनटं ह्याची वाट बघूया आता. हे बघा, हे आपण ह्याच्या भिड्यावर घातलेली होती, अशी परतायची आहे. गॅस एकदम कमी ठेवला आणि वरून ह्याला थोडंसं पाणी लावायचं की म्हणजे ते इकडचा भाग ताट होत नाही. परत झाकण ठेवून द्यायचं आणि मग 2 मिनटांनी परत ह्याच्यावर झाकण काढायचं. काय होतं म्हणजे भिड्यावर तुम्ही बघितलात ना, तर भिड्यावरचे जे आपण पोळ्या काढतो भिड्यावरच्या, त्याला चांगली जाळी पडते, पण निर्लेपच्या ह्याच्यावर चांगली जाळी पडत नाही. बघा पॅनवरचं हे येते चांगली, कलम जास्त डागत नाही. हे बघा असं, पण ती त्याला हे होत नाही, जाळी पडत नाही चांगली. आता हे बघा, तुम्हाला आणि परत एकदा घालून दाखवते. हे बघा ह्याला कशी जाळी पडली आहे ती बघा. तशी ह्या निर्लेपच्या ह्याला जाळी पडत नाही. परत आता घालायचं आहे म्हणून परत तेल लावून घ्यायचं आपण त्या पिढ्याला. सगळ्या बाजूने चांगलं तेल लावून घ्यायचं आणि मग ह्याच्यावरती आता आपण आंबोळी घालायची. मोठी हवी तर तुम्हाला सांगितलं 1.5 डाव घालायचा, पण मी जास्त मोठी काढतच नाही आहे. असं अलगद असं धरून पसरायचं. अशी पसरली की त्याला आपोआप जाळी पडते. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं वाट बघायची आपण झाकण ठेवल्यानंतर. आता हे निर्लेपवर ठेवलं होतं आणि निर्लेपवर आपण जेव्हा आंबोळी घालतो किंवा डोसे करतो, असा लाकडी चमचा वापरायचा आहे. त्याला हा आपला स्टीलचा चमचा उपयोगाचा नाही आहे. हे बघा झाली आहे, छान मऊ झाली आहे, लुसलुशी झाली एकदम आहे बघा. पण त्याला असं छिद्र पडत नाही आहेत. दोन्ही बघा तुम्ही वाटल्यास. हे बघा, हे भिड्यावरचं आणि हे निर्लेपवरचं आहे, किती फरक आहे तो बघा दोघांमध्ये. निर्लेपवरचे पटापटा उचलतात, भिड्यावर जरा वेळ लागतो, पण भिड्यावरचेच चांगले येतात, त्याला जाळी चांगली पडते. म्हणून शक्यतो भिडं आपण एक घरात ठेवायचं. आणि आता हे समजा हे पीठ उरलं की नाही, समजा थोडंसं आता आम्हाला नाश्त्याला हवी तेवढे काढून घेतली किंवा दुपारी जेवणाला हवी ते काढून घेतली. पीठ उरल्यानंतर काय करायचं, त्याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, मिरची घालायची आणि उत्तप्पासारखं सुद्धा आपण करून खाऊ शकतो. भिड्यावरचं हे असं परतलं की त्याला पाठीमागून थोडंसं आपण पाणी लावायचं, असं चांगलं असं घ्यायचं ते आणि झाकण ठेवायचं. परत मला मगाशी दाखवल्याप्रमाणे परत बघा, हे भिड्यावरची आहे ही पोळी आणि ही पोळी पॅनवरची आहे की नाही फरक. भिड्यावरच्याला चांगली जाळी पडली आहे, पॅनवरच्याला जाळी पडत नाही. म्हणून शक्यतो आपण आंबोळ्या आहेत त्या भिड्यावर करायच्या. डोसे करतात ना मोठे, ते पॅनवरती चालतात. डोशांचा तवा वेगळा असतो, माझ्याकडे तो डोशांचा तवा नाही आहे, ह्या पॅनवरतीच मी करते.
आता अशा प्रकारे आपण पहिलं थोडंसं तवा गरम झाल्यामुळे जाळल्या करत होतो, पण आता नाही आहे. तर अशा प्रकारे बाकीच्या आपण आंबोळ्या ह्या भिड्यावरतीच करून घेणार आहे, कारण त्या भिड्यावरच्या चवीला छान लागतात. कारण ह्याला आपण कांदा लावलेला आहे आणि कांद्याला वेगवेगळा सुवास येतो, त्याच्यामुळे भिड्यावरती मी आंबोळ्या करून घेते. तर अशा ह्या आंबोळ्या मी त्या काढून घेणार आहे. आणि आता हे खायचे असलेलं का आताची मुलं काय चहाबरोबर खात नाही, पण त्यांना आज चटणी ओल्या खोबऱ्याची चटणी वाटून त्याच्यावर मिरची चटणी आपण नेहमी चटणी करतो ओलं खोबरं, लसूण, आलं आणि मिरची घालून, तर त्याची तशी चटणी करणार. किंवा चहाबरोबर सुद्धा ह्या पोळ्या चांगल्या लागतात. किंवा जेवणाच्या वेळेला उसळ असेल त्या उसळीबरोबर आंबोळ्या खूप चांगल्या लागतात. तर काळ्या वाटाण्याची उसळ किंवा हिरव्या वाटाण्याची उसळ, पांढऱ्या वाटाण्याच्या उसळ, त्याच्यावरसुद्धा ह्या आंबोळ्या आपल्याला खाता येतात जेवताना. तर आम्ही मुगाचे डोसे कसे करायचे याचा व्हिडिओ दाखवला आहे, त्यामध्ये चटणी दाखवली तुम्हाला. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की त्याची लिंक देईन, तुम्ही तो व्हिडिओ बघा. त्यामध्ये तुम्हाला चटणी कशी करायची हे पण कळेल, त्याची रेसिपी मिळेल तुम्हाला.